नमस्कार. मी आता तुम्हाला मिसल पाव कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. ही मटकी घेतली, मोड आलेली, 2 मोठे कांदे घेतलेत, असे लांब लांब चिरून घेतलेत, 1 टोमॅटो घेतलाय, 1 खोबरं घेतले मी भाजून, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 10-12, तेल, कोली मसाला 2 चमचे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, फरसाण घेतलंय 1 वाटी, बारीक चिरून कांदा घेतलाय आपल्या मिसलच्या वरून टाकण्यासाठी, बारीक चिरून कोथिंबीर, लिंबू, 4 पाव घेतल्यात. चला आपण सुरुवात करूया. मटकी आपण कुकरला वाफवून घेऊया. एक कुकर घेतलाय. आता त्याच्यामध्ये ही मटकी टाकते. अर्धा चमचा हळद, मीठ टाकते अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते 1 ग्लास. आता कुकरला आपण 1 शिटी काढून घेऊया. हे बघा, मिक्सरला 1 शिटी काढून घेतली, मस्त शिजल्यात. गॅस पेटवलाय. आता त्याच्यावर कढई ठेवली, 1 चमचा तेल टाकते. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा आता आपण तेलामध्ये थोडासा शिजवून घेऊया. कांदा आपला शिजलाय. आता त्याच्यामध्ये लसूण टाकते, टोमॅटो टाकते, आता परत आपण 2 मिनिट टोमॅटो आणि कांदा लसूण शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाल्यात. टोमॅटो कांदा आपला शिजलाय. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकते. मी भाजून घेतले खोबरं. आता गॅस बंद करते. आता हे थंड करून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता हे थंड झालंय. आता मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचा. हे बघा, असं बारीक वाटून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. थोडंसं जास्तच तेल टाका. आता त्याच्यामध्ये वाटून घेतले ते टाकते. आता वाटण आपण 1 मिनिटभर तेलामध्ये शिजवून घेऊया. आता याच्यामध्ये मसाले टाकूया. हळद, धने पावडर, कोली मसाला. आता मिक्स करून घेऊया. मसाले 1 मिनिटभर शिजवून घेऊया, तेल सुटेपर्यंत. मसाले आपले शिजलेत. हे बघा, तेल पण सुटलंय. आता त्याच्यामध्ये वाफवलेली मटकी टाकते. तर मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकते. हे बघा, मस्त तर्री आली. चवीनुसार मीठ, गरम मसाला. आता आपण मिक्स करून घेऊया. आता 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाल्यात आपली. हे बघा, मस्त तर्री आली, कट सुटला. हे बघा, मस्त. हे बघा. आता गॅस बंद करते. मिसल पाव आपला तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.